काल सीबीआयच्या एका रिपोर्टचा दाखला देऊन एका इंग्लिश वृत्तपत्रामध्ये एक बातमी छापून आली, ते दिशा सालियान हिचा अपघाती मृत्यू झालेला आहे आणि तिचा त्या दिशा सालियानच्या केस ही सीबीआयनी क्लोजर रिपोर्ट फाईल केलेला आहे असा रिपोर्ट एका इंग्लिश वृत्तपत्रामध्ये छापून आला आणि त्यामुळे पूर्ण दिवस एक प्रकारचा नेरेटिव की आदित्य ठाकरेला आम्ही माफी मागावी, भारतीय जनता पक्षाच्या नेतेमंडळीने माफी मागावी अशा पद्धतीची मागणी ठाकरे गटातून होऊ लागली। दुपारीच सीबीआयच्या एका अधिकाऱ्याकडून हे स्पष्ट करण्यात आलं की दिशा सालियानची ही केस ही सीबीआय इन्व्हेस्टिगेट कधी करतच नव्हती, दिशा सालियानची केस ही सीबीआयकडे कधीच नव्हती आणि ज्या केसचा तपासच अगर ते लोक करत नसतील तर त्याचा क्लोजर रिपोर्ट आम्ही कसा देणार असं स्पष्ट हे सीबीआयने स्वतः सांगितलेलं आहे। दुसरा मुद्दा असा आहे की 2 वर्षा अगोदर हायकोर्टामध्ये एक पीआयएल दाखल केली गेली होती, त्या पीआयएलमध्ये मागणी केली होती की सुशांत सिंगच्या केसच्या प्रमाणे दिशा सालियांची पण केस तुम्ही सीबीआयकडे वर्ग करा अशी मागणी पीआयएलच्या माध्यमातून झाल्यानंतर हायकोर्टाने स्पष्ट पद्धतीने नकारलं आणि सांगितलं की सुशांत सिंगची केस सीबीआयकडे असली तरी दिशा सालियांची केस सीबीआय करणार नाही। मुद्दा माझा एवढाच आहे की कालचा जो आर्टिकल आहे आणि आदित्य ठाकरेचा बिहार दौरा ह्याचा नेमका काय संबंध हा प्रश्न आम्हाला आज आता विचारायचा आहे। एका बाजूला आदित्य ठाकरे बिहारला जातात, दुसऱ्या बाजूला सुशांत सिंग राजपूत जो एक बिहारचा तरुण होता जो मुंबईमध्ये येऊन फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाव कमवत होता आणि उद्धव ठाकरेच्या सरकारच्या काळामध्ये त्याची संशयित हत्या होते, मृत्यू होते आणि त्याचा तपास सीबीआयकडे दिला जातो, म्हणजे ह्या दोन्ही घटनांचा म्हणजे आदित्य ठाकरेचा बिहार जाण्याचा आणि सुशांत सिंग राजपूतचा सीबीआयकडे तपास किंवा दिशा सालियांच्या केस सीबीआयनी क्लोजर रिपोर्ट दिला ह्या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का हा आता आम्हाला प्रश्न विचारायचा आहे। सीबीआयनी स्पष्ट सांगितलंय दिशा सालियांची केस क्लोजर रिपोर्ट देण्याचा प्रश्नच नाही। मग मला ह्या निमित्ताने मला बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी असतील, बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यादवजी असतील, मला ह्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की काल आदित्य ठाकरेंना भेटल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये राहणाऱ्या बिहार तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी विकास करण्यासाठी आम्ही दोघं एकत्र काम करू असं त्यांनी सांगितलं, मग ज्या आदित्य ठाकरेंच्या सरकारमध्ये किंवा उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सुशांत सिंग राजपूत जो एक बिहारचा तरुण होता त्याची संशयित मृत्यू होते त्या गोष्टीला बिहारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या गोष्टीला दुजोरा देणार का, अशा व्यक्तीला साथ देणार का, अशा व्यक्तीला प्रोत्साहन देणार का हा माझा ह्या निमित्ताने प्रश्न आहे। एका बाजूला तुम्ही आदित्य ठाकरेबरोबर हातमिळवणी करतात आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये अगर बिहारच्या तरुणांची अगर संशयित मृत्यू होत असेल तर नितीश कुमारांना आणि तेजस्वी यादवांना हा हे मान्य आहे का हा प्रश्न ह्या निमित्ताने मला विचारायचा। इंग्लिश वृत्तपत्र मे मरा इंग्लिश